नेहमी शिवारात, सदा रानात, शेतात रमणारा मी कधीतरी केव्हा तरी पुढे मुलाकडे वगैरे लांब जातो आणि तिकडे राहिल्यानंतर थोडा अस्वस्थ होतो. मला माझं रान, माझं शेत हे डोळ्यापुढेच फिरत असतं आणि कधी मी जाऊन माझ्या शेतात जातो, मला रानात भेटतो असं मला वाटतं. आणि ती तळमळ जी आहे तिथे राहून जी मला भावना होतात ते एका कवितेत गुंफण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. कवितेचं नाव आहे सदा शिवार सोबती. दूर राहिल्या रानाचा गंध गवताळी येतो. दूर राहिल्या रानाचा गंध गवताळी येतो. रंग हिरव्या पिकाचा मला बांधावर नेतो. किती वाढली कपाशी मला नजरी दिसते. किती वाढली कपाशी मला नजरी दिसते. मांड्या कमरा एवढी पुढ्या फुलात सजवते. म्हणजे मला ती माझी पिकं तिथून दिसतात. गच्च हिरव्या मक्याचे तुरी डोलती तोऱ्यात. गच्च हिरव्या मक्याचे तुरी डोलती तोऱ्यात. पाणी लपले केशर माझ्या चक्षु गाभाऱ्यात. आणि शेवटी अशी भावना होते, जरी कोसोकोशी दूर सदा शिवार सोबती. जरी कोसोकोशी दूर सदा शिवार भोवती. ऊन माझ्या ऊन पावसात सुख दुःखाचा सोबती. सुख दुःखाचा सोबती. सुख दुःखाचा सोबती. धन्यवाद.